रव्याचे लाडू बऱ्याच पद्धतीने बनवले जातात, पण आज मी तुम्हाला इथे एकदम सोपी पद्धत दाखवणार आहे. आपण आतमध्ये असा एक पदार्थ घालणार आहोत ज्याच्यामुळे रव्याचे लाडू आपण ज्यावेळी बनवणार त्यावेळी अजिबात बनवताना फुटणार नाहीत. नमस्कार, मी आरतीच किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत बिना पाकाचे रवा लाडू. एकदम सोप्या पद्धतीने पटापट असे होणारे हे लाडू एकदम खुसखुशीत असे बनवून तयार होतात. चला तर मग आता वेळ न घालवता पटापट आपण रेसिपीला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला रवा भाजायचा आहे. रवा भाजण्यासाठी इथे मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. पूर्ण तूप किती लागणार आहे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. इथे 2 चमचे आता मी तुपामध्ये 2 वाट्या एकदम बारीक रवा घालणार आहे. तूप चांगलं कडकडीत झालं पाहिजे गरम. मग त्याच्यामध्ये हा रवा घालायचा 2 वाट्या. गरम गरम कडकडीत तुपामध्ये रवा घातला ना की रवा पटकन भाजतो. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला लाडू रवा मिळत नाही, तर अशा वेळी काय करायचं, मीडियम रवा आणायचा आणि तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आणि अशाच पद्धतीने लाडू बनवायचे. छान लाडू होणार. हा लाडूचा रवा भाजताना कंटिन्युअस तो ढवळत राहायचा, म्हणजे रवा एकसारखा भाजला जातो. रवा भाजत आला ना की थोडा वास सुटायला लागतो. जेव्हा वास सुटायला लागतो ना त्यावेळी आपल्याला काय करायचं, अजून 2 चमचे तूप आतमध्ये घालायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने भाजला ना की आतमध्ये 2 चमचे तूप घालायचं. म्हणजे आतापर्यंत आपण 4 चमचे तूप वापरलेला आहे हा रवा भाजण्यासाठी, 2 वाट्या रवा भाजण्यासाठी. आणि हा 2 चमचे तूप घातल्यानंतर 5 मिनिटं परतून घ्यायचा आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा 2 चमचे तुपावर हा रवा भाजायचा. असं थोडं थोडं तूप घालून भाजलं ना रवा की छान रवा भाजून येतो. आणि अजून 1 चमचा तूप मी वापरणार. टोटल इथे आपण 7 चमचे तूप वापरलेलं आहे. हे पाऊण वाटी तूप मी घेतलेलं. 2 वाटी रव्यासाठी पाऊण वाटी तूप न वितळता मी घेतलेला आहे. अशा पद्धतीने छान असा हा रवा भाजून येतो. आणि अशा पद्धतीने थोडं थोडं तूप घालून भाजला ना रवा की भाजतो पण छान, चव पण छान येते. रवा भाजून झाला की कढई खाली उतरून घ्यायची आहे आपल्याला. आणि मी इथे मिक्सर घेतलेला आहे. मिक्सरमध्ये आपल्याला साखर घालायची आहे. इथे 2 वाटी रव्यासाठी मी पाऊण वाटी साखर घातलेली आहे. आणि या साखरेमध्येच आपण असा पदार्थ घालणार आहोत ज्याच्यामुळे लाडू वळताना आपल्याला जास्त त्रास होणार नाही. तो म्हणजे बघा, काजू घेतलेले आहेत. इथे मी 2 वाटी रव्यासाठी 15 काजूगर घेतलेले आहेत. हे साखरेबरोबर एकदम बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. ज्यावेळी आपण लाडू बनवायला घेणार ना त्याच वेळी साखर आणि काजू एकत्र वाटून घ्यायचे मिक्सरमध्ये. आधी लावून ठेवायची नाही साखर. आधी लावून ठेवले की त्याचे असे गोळे गोळे तयार होतात साखरेचे. तसं करायचे नाही. ज्यावेळी आपल्याला हवी त्यावेळीच लावून घ्यायची. पिठी साखर आणि हे काजूची जी पावडर आहे ती मिक्स करायची आहे आपल्याला व्यवस्थितपणे रव्यामध्ये. रवा गरम असतानाच ही घालायला हवं. रवा थंड झाल्यावर घालायचं नाही पिठी साखर. रवा एकदम गरम गरम असताना घालून घ्यायचं, म्हणजे गॅसवरून आपण उतरतो ना त्याबरोबर लगेच आतमध्ये पिठी साखर घालून घ्यायची आणि त्याच्यावर असं झाकण ठेवून द्यायचं थोडा वेळ. थोडा रवा थंड झाल्यानंतर आपण इथे ढवळून बघणार आहोत. हे बघा, छानपैकी आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे लाडूचं. आता मी ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालते आहे. ही मी साखरेबरोबर वेलची लावून घेतलेली, त्यामुळे मी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. इथे साखर आहे त्याच्यामध्ये. व्यवस्थित असं हे मिश्रण ढवळून घ्यायचं. आपण ह्याचे लाडू वळू शकतो एवढं हे मिश्रण थंड झालेलं आहे. एकदम थंडगार करायचं नाही आहे, थोडंसं गरम आहे हे. त्यावेळी आपल्याला मिक्सरमध्ये हे लावून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण जे आहे ते आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. असा हा मिक्सरमध्ये लाडूचा रवा लावून घेतला ना की पटापट आपले लाडू वळून होणार. ऑलरेडी आपण काजूची पावडर घातलेलीच आहे आतमध्ये, त्यामुळे चव पण छान येते, मस्त लागतात हे चवीला. मिश्रण मिक्सरला लावून झाल्यानंतर काय करायचं, लाडू वळायला घ्यायचे लगेच. हे बघा, अशा पद्धतीने एक गोळा काढून घ्यायचा आणि अशा पद्धतीने लाडू बनवायचे. मस्त एकदम पटकन बनवून तयार होतात लाडू. अजिबात वेळ लागत नाही, अजिबात फुटत नाहीत, लगेच बनवून तयार होतात. हे बघा, आपण जे प्रमाण वापरलेलं आहे ते एकाच वाटीने सगळं प्रमाण मोजून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपले एकदम खुसखुशीत असे लाडू बनवून तयार झालेले आहेत. एक लाडू जर तुम्ही खाल्लात तर तुम्हाला असं वाटेल अजून एक खाल्ला पाहिजे. असे मस्त एकदम लाडू बनवून तयार होतात.
अशा पद्धतीने लाडू तुम्ही बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आजची जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.